कार्यक्रम व्हायचा। हा असा दिसतो माईक। नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। हा व्हिडिओ आहे आपला पहिलं गॅजेट जे आलेलं आहे, ऑनलाईन मागवलंय अमेझॉन वरतून। बोया MM1 हा व्लॉगिंग साठी स्पेशली वापरला जातो। तो आजच आपल्याकडे रिसीव्ह झालेला आहे आणि त्याचं अनबॉक्सिंग आपण करणार आहोत। व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन रेड कलरचं दाबा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करून कमेंट करा। ज्यासाठी हा व्हिडिओ आहे, हा अनबॉक्स करूया माईक आणि तुम्हाला याचा कुठले गॅजेट्स मध्ये मिळालेत सगळ्या, म्हणजे एक्सेसरीज कुठल्या आहेत त्या बॉक्स मध्ये तुम्हाला बघायला मिळेल। काय आहे, वॉरंटी कार्ड आहे, वॉरंटी कार्ड। हा कॅटलॉग आहे, कसं अटॅच करायचं वगैरे, त्याला इन्सर्ट कसं करायचं सगळी माहिती याच्यात दिलेली आहे। मॉइश्चरायझर्स क्वालिफाईड सर्टिफाईड म्हणून त्यांचं एक इन्स्पेक्शनचं टेस्ट सर्टिफिकेट आहे। ही बोया मॅकची बॅग आहे, मस्त लेदरची आहे। बॅग वरूनच असं कळतंय की माईक किती क्वालिटीचं असेल, मस्त एकदम। हे आहे स्टँड जे आपण आपल्या ट्रायपॉडला लावायचं आहे। हा ही जी केबल आहे ती कॅमेराला अटॅच होते, ही जास्त आता सध्या तरी आपल्याकडे कॅमेरा नसल्यामुळे आपल्याला उपयोगी येणार नाहीये। ही मेन आहे ती मोबाईल म्हणजे स्मार्टफोन जे आहेत आपले त्याला अटॅच करू शकतो आपण। आणि ते एक चांगली गोष्ट अशी आहे की याच्यातली कुठली पिन मायक्रोफोनला आणि कुठली पिन माईकला ते सगळं दिलेलं आहे। ते फोनचा असा एक लोगो आहे छान छोटासा, ही फोनला आणि ही मायक्रोफोनला। आणि फायनली हा आहे आपला माईक। असला भारी बघा, माझ्या भावाची साईची केस सेम अशी आहेत। माईक आतमध्ये ऍक्च्युली ती कव्हर कॅप आहे त्याची। हा माईक आहे, हेवी आहे। प्रत्येक ठिकाणी त्यांचे बारकोड आहेत, म्हणजे त्याची सत्यता पडताळण्यासाठी, म्हणजेच ओरिजिनल किती आहे ना ते पडताळण्यासाठी बारकोड दिले, तुम्हाला दिसत असतील बघा। आहे तसं परत आपण इन्सर्ट करूया याच्यात माईक। माईकची क्वालिटी येणाऱ्या काळात तुम्हाला कळेलच। आता सध्या जो आहे तुम्हाऱ्याकडे नॉर्मल जो लोकल माईक आहे हाय तो मी यूज करतो, त्याचा आवाज तुम्हाला आता कळतच असेल कसा आहे तो। सो एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्या माईकच्या बॉक्समध्ये।
मित्रांनो, तुम्ही जर बोया माईक घेतलात तर त्याची सत्यता पडताळण्यासाठी बॉक्सवर असलेल्या स्टिकरच्या खाली बारकोड आहे का नक्की तपासा, जेणेकरून तो ओरिजिनल का डुप्लिकेट तुम्हाला कळेल। बारकोडच्या खाली तुम्हाला स्टिकरच्या खाली जर तुम्हाला बारकोड दिसला तर तो ओरिजिनल माईक आहे त्याची खात्री होते। माईकच्या बॉक्सप्रमाणेच माईकवरती मागच्या बाजूला बोया या कंपनीचं नाव लिहिले आणि त्याच्याबरोबर ऑपोजिटला दुसरा एक बारकोड तुम्हाला पाहायला मिळेल। तो जर बारकोड नसेल तर तो नक्कीच डुप्लिकेट माईक असू शकतो। कसा वाटला आपला बोयाचा माईक? फायनल प्रोडक्टचा फायनल बॉक्स हा असा आहे आणि येणाऱ्या काळात येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या माईकची क्वालिटी पाहायला मिळेल। तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मराठी चॅनलला सपोर्ट करा। धन्यवाद।